नमस्ते। मी आज तुम्हाला सांगते की मला तुम्हाला खूप भेटायची इच्छा आहे आणि तुम्हाला पण मला भेटायची खूप इच्छा आहे। त्याच्यासाठी YouTube वाल्यांनी आहे ना म्हणजे खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि आपण भेटू म्हणजे आमने सामने म्हणजे तुम्ही कमेंट देणार आणि मी तुमच्याशी स्वतः तुमच्याशी बोलणार अशी आयडिया आहे। ती आता कशा पद्धतीने आपण बोलू शकतो आमने सामने मी तुमच्या समोर कशी येऊन बोलणार ते माझा मुलगा तुम्हाला सांगतोय। नमस्ते, माझं नाव ओमकार शिरवाडकर। आता येत्या संडेला म्हणजे संडे 26 मार्च 26 मार्चला आम्ही सर्व लाईव्ह येणार आहे। म्हणजे लाईव्ह म्हणजे काय, तुम्ही कमेंटवर लिहाल ना तसं आम्हाला लगेच दिसेल ते आणि तुम्ही जे काही विचाराल ना माझ्या मम्मीला ते मम्मी लगेच तुम्हाला रिप्लाय देईल ऑन द स्पॉट। म्हणजे जसं आता हे सर्व रेकॉर्डिंग आता जेवढे व्हिडिओज आम्ही करतो हे सर्व रेकॉर्ड होतात, पण ज्या संडेला रात्री 9 वाजता एक्झॅक्टली संडे म्हणजे 26 मार्च संडे 9 वाजता आम्ही लाईव्ह येणार। म्हणजे जसं तुम्ही आम्हाला बघणार ना तसंच आम्ही तुम्ही जसं आम्हाला काही विचारलं ना तसं मम्मी तुम्हाला रिप्लाय देईल कमेंट्सचे। अजून पण तुम्ही मला स्पष्ट बघू शकता, लाईव्ह मी सामने येऊन तुमच्याशी बोलते। आम्ही ट्राय करणार की माझी सिस्टर किंवा मी एक तरी जण लाईव्ह मध्ये माझ्या मम्मीच्या सोबत असणार, कारण कमेंट्स वाचून आम्ही लगेच त्यांना सांगू आणि ते तुम्हाला लगेच उत्तर देईल त्याचे। आणि तुमच्या आवडीचे काय म्हणजे डिशेस असतील ना तर तुम्ही मला म्हणजे सांगू शकता की आम्हाला काहीतरी पाहिजे ते आम्हाला बनवून दे, तर ते पण आम्ही म्हणजे मला टाइम भेटेल ना तसं मी तुमच्या आवडीच्या रेसिपी बनवू शकते। आणि हा चॅनल खूप चांगला ग्रो चालला आणि तुम्ही खूप चांगला सपोर्ट केलाय शुभांगी किड या चॅनलला आणि माझ्या मम्मीला सुद्धा। या चॅनलसाठी तुम्हाला काय आयडियाज असतील किंवा ह्या चॅनलसाठी अजून कसं ग्रो होऊ शकतो हा चॅनल, तुमच्याकडे काय आयडिया असतील, तुम्हाला अजून काय इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल या चॅनलला तर तुम्ही या कमेंट्स मध्ये लिहू शकता। किंवा तुम्हाला अजून कोणते रेसिपी एक्स्ट्रा हवे असतील किंवा तुम्ही कुठच्या रेसिपी म्हणजे कोणती आयडिया असेल रेसिपी बद्दल तेही तुम्ही कमेंट्स मध्ये लिहू शकता। आम्ही ते कमेंट्स वाचतो आणि आम्ही आहे की सर्व कमेंट्स आम्ही वाचून मम्मीला सांगतो आणि मम्मीचं उत्तर येतं तसं आम्ही टाईप करतो। पण ह्या लाईव्ह सेशनला तुम्हाला डायरेक्ट मम्मीशी फेस टू फेस स्क्रीनवर तुम्हाला बोलता येईल, हा फायदा लाईव्ह सेशनचा। आणि हा लाईव्ह सेशन 26 मार्च 26 मार्च रात्री 9 वाजता, तो पण संडे आहे। आणि ह्याच्यानंतर आम्ही लाईव्ह रोज म्हणजे जेव्हा आम्हाला टाइम भेटेल तेव्हा आम्ही लाईव्ह येत राहणार। तरी पण अजून एक तुम्हाला पण ऑप्शन आम्ही देतोय की जेव्हा तुम्हाला कोणता डे आणि कोणता टाइम सुटेबल असेल ना तेही तुम्ही कमेंट्स मध्ये लिहू शकता, तेव्हा आम्ही तो कमेंट्स बघू आणि नेक्स्ट लाईव्ह जेव्हा पण आम्ही येऊ ना तेव्हा तुमचे कमेंट्स मध्ये जो टाइम आणि जो डेट असेल ना त्या स्पेसिफिक डेटवर आणि टाइमवर आम्ही लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू। आणि ते पण अजून सुद्धा म्हणजे बाहेर गावी समजा आता इकडे आपल्याकडे दिवस आहे आणि समजा तुमच्याकडे रात्र आहे, तर तुम्हाला जसा टाइम पाहिजे असेल ना तर तो टाइम सुद्धा आम्हाला तुम्ही देऊ शकता, त्या टाइमावर आम्ही तसं म्हणजे यायचा प्रयत्न करू। आणि जे मी आता हा जो टाइम दिला 9 o'clock रात्रीचा, जो 26 मार्च जो रात्रीचा 9 वाजता आहे तो हा इंडियन टायमिंग आहे। आणि जे सबस्क्रायबर किंवा जे काही व्ह्युअर्स आहेत जे आउट ऑफ इंडिया राहतात त्यांच्यासाठी प्लीज तुम्ही कमेंट्स मध्ये लिहा की तुमच्यासाठी कोणता इंडियन टाइम सुटेबल राहील। आम्ही लाईव्ह येऊन म्हणजे आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो। अजून खूप काही आहे या लाईव्ह बद्दल। जेव्हा हा लाईव्ह कॉन्सेप्ट जेव्हा मी माझ्या मम्मीला सांगितलं युट्यूब मधून, जेव्हा मला माहिती पडलं की असं लाईव्ह पण आम्ही येऊ शकतो एक आमच्या सबस्क्रायबर्सशी आणि आमच्या व्ह्युअर्सशी बोलण्यासाठी, तर मम्मी पहिल्याच म्हणजे जेव्हा पण कमेंट्स पडतात ना रात्री आम्हाला रोज माझ्या किंवा ताईला किंवा मला रोज सांगते की मला कमेंट्स वाचून सांग माझ्या माणसांनी मला आज काय सांगितलंय किंवा माझी रेसिपी कशी आवडली। आता तर ते अजून खुश झालेत की ते तुमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात, म्हणजे लाईव्ह स्क्रीन टू स्क्रीन ते लोक तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता आणि ते तुमच्याशी कमेंट्स वाचून तुमच्याशी बोलू शकते। हा, मला खूपच आनंद झालाय। मी सारखी पाठीच लागले होते तुला काय ते बनवायचं आहे ते बनव, कारण मला ना स्पष्ट त्यांच्याशी बोलायचं आहे असं म्हणून ते म्हणजे अशी पाठी लागूनच आज ती वेळ आली आहे आणि आज आम्ही तो व्हिडिओ असा बनवलाय। आणि हा चॅनल चालू करून आता आम्हाला जून मध्ये 2 वर्ष होतील। बघा आम्ही एवढे पण जुने नाही आणि आम्ही एवढे पण नवीन नाही, आम्ही एक बिगनर आहात, म्हणजे अजून पण आम्ही एक मिडल लेवलला आहेत। तुम्ही आम्हाला अजून गाईड करू शकता। बघा सजेशनसाठी आम्ही कधी नाही बोलत, तुमचे सजेशन मोस्ट वेलकम आहे आमच्यासाठी। तुम्हाला या चॅनलच्या इम्प्रूव्हमेंटसाठी काही सजेशन असतील किंवा रेसिपीचे सजेशन असतील
तुम्ही सर्व सजेशन्स आम्हाला सांगा. आम्ही असं नाही म्हणत आणि आम्ही कोणत्या सजेशनला कधी म्हणजे असं इग्नोर नाही करत. आम्ही सर्व सजेशन्स किंवा सर्व कमेंट्स आम्ही पर्सनली वाचतो आणि त्याचे रिप्लाय पण आम्ही म्हणजे रिप्लाय आम्ही कसं देतो, कमेंट्स आले आम्ही कम्प्युटरमध्ये लॉग इन करतो आणि माझ्या मम्मीला सांगतो हे या नावाचं असं कमेंट आलंय, मग मम्मी उत्तर देते आणि तसं आम्ही कमेंट्सचे तुम्हाला रिप्लाय देतो. आणि लाईव्ह सेशन आम्ही फेस टू फेस करत. अजून एक मला एक डाऊट पडत होता बघा, माझ्या मम्मीचा अजून एक चॅनल आम्ही जो उघडलाय शुभांगी कीर, एक जो रेसिपीचा चॅनल आहे आणि शुभांगी कीर वर्ल्ड, हा जो स्टोरीज उखाणे मनी किंवा अजून डेली लाईफ शुभांगी कीरच्या लाईफ मध्ये काय घडतं ते त्या चॅनलमध्ये आम्ही टाकतो. तर एक क्वेश्चन आहे, खूप सारे सबस्क्रायबरने आणि व्ह्युअर्सने आम्हाला क्वेश्चन विचारलं होतं की तुमच्या डेली लाईफचे व्लॉग्स म्हणजे तुम्ही काय करता, म्हणजे शुभांगी कीर म्हणजे मी दिवसभर काय करते त्याचा त्यांना व्हिडिओ हवा होता. तर आम्ही व्हिडिओ बनवू त्याचा, पण एक क्वेश्चन मला पडतोय की हा स्पेसिफिक रेसिपीचा चॅनल आहे, लाईक शुभांगी कीर हा रेसिपीजचा चॅनल आहे, फूडचा चॅनल आहे आणि शुभांगी कीर वर्ल्ड हा पूर्ण चॅनल आहे शुभांगी कीरच्या लाईफ बद्दल. तर ते व्लॉग्स मी शुभांगी कीर या चॅनलवर टाकू का शुभांगी कीर वर्ल्ड या चॅनलवर टाकू, हाच मला कन्फ्युजन पडतोय. व्लॉग्स आम्ही नक्की बनवणार आहे आणि हा लाईव्ह सेशन संडेला फर्स्ट लाईव्ह सेशन आहे, त्यानंतर पण आम्ही लाईव्ह खूप वेळा येणार आहे. पण हा तुम्ही कमेंट्सवर लिहून सांगा की व्लॉग्स डेली लाईफ व्लॉग ज्याच्यात आमची सर्व फॅमिली असणार, आम्ही माझी सिस्टर, मी, माझी मम्मी अँड माय फादर, जेव्हा पप्पा पण घरी असतील तेव्हा पण आम्ही त्यांना ब्लॉग मध्ये घेऊ आणि आम्ही डेली मॉर्निंग पासून उठल्यापासून रात्रीपर्यंत आणि शूटिंग पण आमची कशी होते. आम्ही अजून एक शूटिंग बद्दल शूटिंगचा जो कॉन्सेप्ट आला त्यावरून आम्हाला खूप क्वेश्चन विचारले जातात, लाईक तुम्ही हा कसं केलं, तुम्ही कसं एवढं वरती आलात. तर त्याचा आन्सर खूप सिम्पल आहे, बस तुमच्या चॅनलला एक कंटेंट हवा जो माझ्या मम्मीकडे खूप म्हणजे शुभांगी कीर यांचा फूड म्हणजे बोलण्याचा तरीका सिम्प्लिसिटी हा कंटेंट आमच्या सर्वात चांगला होता म्हणून हा चॅनल वरती ग्रो आला. आम्ही एक सिम्पल मोबाईलने शूट आउट करतो, आमच्याकडे नाही कोणता DSLR नाही कोणता स्टँड आहे. आता पण हा जो शूटिंग होते ती माझी ताई हाताने मोबाईल आहे तिच्या हातात आणि तो रेकॉर्ड होतोय. नाही आम्ही कोणत्या कंपनीचा सपोर्ट घेतलाय आणि काही नाहीये. म्हणजे आम्ही अजून पण ट्राय करतोय की हा चॅनल कसा ग्रो, म्हणजे तुम्ही अजून आम्हाला गाईड करू शकता. तुमच्याकडे काय सजेशन असेल तर तुम्ही या चॅनल बद्दल सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही ते इम्प्रुव्हमेंट करू या चॅनल मध्ये. आणि माझी एक इच्छा आहे की जसं माझ्या शुभांगी कीर चॅनलला सपोर्ट केला ना तसा तुम्ही माझ्या ना स्टोरी चॅनल आहे शुभांगी कीर वर्ल्ड, या चॅनलला तुम्ही मला तसाच सपोर्ट कराल अशी माझी खूप इच्छा आहे. आणि त्या माझ्या स्टोरी आहे ना जुन्या पुराण्या सगळ्या माझ्या म्हणजे जिंदगीमध्ये घडलेल्या, माझ्या नशिबामध्ये घडलेल्या सगळ्या मुलांच्या, आई वडिलांच्या माझ्या, म्हणजे तिथपासून तर मी सर्व म्हणजे माझ्या जीवनात काय गोष्टी घडलेल्या त्या सगळ्या मी त्याच्यामध्ये सांगते आणि याच्या पुढे पण मी माझ्या गोष्टी सांगणार आहे. त्याच्यासाठी मला तुम्ही त्या माझ्या चॅनलवर आहे ना मला सपोर्ट करा की म्हणजे जसं शुभांगी कीर चॅनलला सपोर्ट केलाय ना तसाच मला तिथे सपोर्ट करा अशी माझी इच्छा आहे. आणि व्लॉग्स मध्ये बघा आम्ही कुठे फिरायला जातो किंवा काय करतो तेही तुम्हाला व्लॉग्स हवे असतील तर तेही आम्ही बनवू शकतो. किंवा आम्ही कधी कधी वीकेंड मध्ये किंवा असं टाइम काढून आम्ही कधी कधी फिरायला पण जातो, लाईक देवस्थानवर जातो किंवा रिलेटिव्ह कडे जातो. आमचा तो प्रवास असेल तो ब्लॉग्स असेल तेही तुम्हाला हवे असतील तर तेही तुम्ही आम्हाला कमेंट्स मध्ये लिहा की तसेही ब्लॉग्स आम्हाला पाहिजे आहेत. आणि एक स्पेसिफिक आन्सर प्लीज द्या की तो शुभांगी कीर मध्ये टाकू, शुभांगी कीर या चॅनलवर टाकू का शुभांगी कीर वर्ल्ड ह्या चॅनलवर टाकू, हाच मोठा कन्फ्युजन आतापर्यंत होता. आणि आता क्लोज बाय आम्ही 42,000 सबस्क्रायबर क्रॉस केलेत आणि लवकरच आम्ही 50,000 सबस्क्रायबर्स पर्यंत पोहोचू. आणि हा म्हणजे तुम्ही जे सपोर्ट केलाय शुभांगी कीर माझ्या मम्मीला आणि या चॅनलला तर त्यासाठी आय एम व्हेरी मच थँकफुल. आणि असे तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा आणि असेच रेसिपी तुम्हाला चांगले चांगले रेसिपी भेटत राहील. आणि मला पण असंच शुभांगी कीर वर्ल्ड हे माझं चॅनल आहे ना ते पण माझं असंच सक्सेसफुल झालं पाहिजे तुमच्या म्हणजे तुम्ही माझी माणसं म्हणून मला ते पण मला इच्छा आहे की ते पण माझं चॅनल एवढं तुमच्यामुळे मला पुढे यायला पाहिजे असं. माझी मम्मी खूप सिम्पल आहे, ती फक्त बोलतच राहते काही आता ती आता शुभांगी कीर वर्ल्ड वर गेली लगेच प्रमोशन करायला चालू झाली. हा कॉन्सेप्ट फक्त हा व्हिडिओ एकच रिझननी मी शूट म्हणजे आणि या व्हिडिओमुळे मला तरी युट्यूबवर यायला भेटलं. कधी मी ह्याच्या पहिलं कधी लाईव्ह आणि कधी युट्यूबवर आलो ना कधी स्क्रीनवर आलो ना, या रिझनमुळे तरी मला फेमस व्हायला भेटेल. हा व्हिडिओ शूट करण्याचा एकच रिझन आहे, आम्ही येत्या संडेला 26 मार्च 2017 26 मार्च 2017 रात्री 9 वाजता ऍट नाईट 9 PM शार्प वी विल बी लाईव्ह, म्हणजे आम्ही लाईव्ह असणार आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला कधी लाईव्ह हवा असेल आउट ऑफ इंडिया राहणारे व्ह्युअर्स अँड सबस्क्रायबर तुम्ही आमच्या कमेंट्स मध्ये लिहा. इंडियामध्ये राहणारे
व्ह्युअर्स ज्यांना कोणता दुसरा डे किंवा दुसरा कोणता टाइम सुटेबल असेल तुमच्याप्रमाणे, तुम्हाला समजा हा टाइम नाही तुम्हाला लाईव्ह येणार भेटत तर तुम्ही कमेंट्स मध्ये लिहू शकता. एवढंच आम्हाला या व्हिडिओनी सांगायचं होतं. नमस्ते. थँक्यू. अजून एक आम्ही 4 मेंबर्स होतो आमच्या फॅमिलीमध्ये आणि हा अजून एक मेंबर ऍडअप झालाय. ह्याचं नाव आम्ही डील ठेवलं. आम्हाला रोज चावत असतो आता. हे बघा ह्याचा हार्ट शेप आहे ह्याच्यामध्ये. तर ह्याचे पण आम्ही ब्लॉग्स टाकायचा प्रयत्न करू. आणि हा आता 2 व्हिडिओ मध्ये आलेला आहे. आणि ते कसं आम्ही कुणाकडून आणलेलं नाही, कुणाकडे मागितलं नाही, की तो आपोआप आहे ना त्याचा एक पाय दुखत होता आणि तो अचानक आमच्या घरामध्ये आल्याबरोबर आहे ना आम्ही त्याला औषध वगैरे केलं. त्याचा पाय दुखत होता त्याला म्हणजे आणून आम्ही सगळं व्यवस्थित त्याचं केलं, आजारपण वगैरे घालवलं. पण आमच्या घरामध्ये आहे ना एकदम म्हणजे माणसासारखा प्राणी म्हणजे तसा तो आहे. आम्हाला असा तो प्राणी आहे असं वाटतच नाही, की असं वाटतं की माझं हे 3रं मूल आहे असंच मला वाटतं. माझी म्हणजे खूप मला सुद्धा तो प्रेमाने करतो आणि मी पण त्याला म्हणजे याचं नाव आहे ना दिल आहे. म्हणजे ही मुलगी आहे, मुलगा नाहीये. म्हणजे मी समजते की एक मुलगा आणि 2 मुली अशा आहेत. म्हणजे खूपच चांगलं आहे एकदम. म्हणजे प्राणी असा म्हणून तो राहतच नाही घरामध्ये. आणि एक बेनिफिट, हा माझ्या लाईफचा पहिला पॅट आहे. लाईक पॅट अॅनिमल आमच्या लाईफ मधला पहिला. माझ्या मम्मीने तर पॅट अॅनिमल्स खूप पाळलेले जेव्हा त्यांच्या लाईफमध्ये. ह्याच्यामध्ये हा पहिला आहे आमच्यासाठी. आणि एक बेनिफिट काय असं माहिती, आपण किती पण जर थकून आलो असेल, म्हणजे किती पण आपण हे असेल, किती वैतागलेलो असेल, जिम मधून आल्यावर आम्ही खूप म्हणजे थकलेलो असतो, पण ह्याला हातात घेतल्यावर आम्ही पूर्ण एकदम रिलॅक्स होतो ह्याला घेऊन आणि आम्ही खूप एन्जॉय करतो. किंवा कुठून बाहेर वैतागून आलो असेल तर लगेच आम्ही ह्याच्यावर खेळतो आणि आम्ही सर्व म्हणजे पूर्ण हॅप्पी राहतो परत. एक बेनिफिट आहे असं पॅट अॅनिमलचं. हे साधं आहे एकदम. म्हणजे घरामध्ये पाळलेले असतात ना तशा पद्धतीचं आहे.